खेळून का या फ्रेंड्स नाव मी इथे जरा डीमार्टला जाऊन हिवा आली. व्हेज खाणाऱ्यांनी व्हेज खायला या, चिकन खाणाऱ्यांनी चिकन खायला या, फिश खाणाऱ्यांनी फिश खायला या. साबुदाणे वडे खायला या कुणाला हा. खायचे तर. इथे बघा आमची आज गडबड आहे. 6 व्हेज थाली आणि 2 चिकन थाली. मग आम्ही काय करणार आहे, पहिलं व्हेज थालीचे मी प्रिपरेशन करतोय. मी ह्यांना हेल्प काय करतो, 6 व्हेज थाली म्हणजे आपल्याला 6 दही लागणार आहे आणि 6 आमरस लागणार, तर मी भरून घेतो. इथे बघा सॅलड कटिंग, इथे आपलं काय बनतंय हां, आणि इथे व्हेज बनते, इथे पुरीची भाजी बनते आणि मम्मी इकडे चपातीचा प्रोग्राम घेतलाय ना. हा किती चपात्या तुम्ही? मळायच्या पिठातून 24 चपाती झाले. हा बघूया आता. पाटी वडे पापड पण करून घ्या. ते नाचणीचे पापड आहे का? नाचणीचे पापड, नाचणीचेच करायचे. हां नाचणीचे करा. हा ये इकडं. इथे बघा सॅलेड, आमरस आणि आता लोणचा. लोणचं घ्यायचं, ते पाटा नाही तर बसायला चटणी कुठे घालायचं? चटणी मशरूम मधला. तर इथे बघा सर्व जे गरम गरम नाही म्हणजे वाढायची गरज आहे ते वाढून घेतलं. जसं सॅलड, आमरस, लोणचं आणि चटणी बरोबर. आणि 4 थाली इकडे रेडी होतात व्यवस्थित. इकडे बघा आपण सर्व नाचणीचे पापड आज केलेले आहेत आणि आतापर्यंत व्हेज थालीची काही अशी प्रोग्रेस आहे. काय आहे, फक्त वडा झालेला आहे, आमरस, सॅलेड आणि सर्व बाकी सर्व. आता भाजी रेडी आहे ना. तर आज स्पेशल काय व्हेज थालीमध्ये, तर स्पेशल आपली आहे काजूची भाजी आहे बघा. मस्त ना, काजू बटाटा, काजू बटाट्याची भाजी. आणि ही फक्त याच महिन्याला मिळू शकते ना आपल्याला सर्वांना. इकडे बघा गरम गरम चपाती चालू आहे, ही काजूची भाजी आणि इकडे थोडी थोडी करून आपली व्हेज थाली रेडी होते. आता वरच्यांना मी रेडी करून आलो आहे. आता आपल्याला पटकन जाऊन वरती देऊन यायचं. चपात्या होत्यात तसे आपण देऊन येऊया ना. आणि आता काजल ह्याच्यात भात वाढायला घे सर्वांना. ओके. तर इथे बघा आपली प्रॉपर व्हेज थाली रेडी आहे, ज्यामध्ये आपल्याला भाजी दिलेली आहे, आपली काजूची भाजी, आपली कोरीची भाजी, आमरस, पापड, सॅलेड, लोणचा, चटणी, वडा, दाल भात, चपाती, दही. बाबा नाव घ्यायला तेवढं दमाला झालं. आणि ते पण एक थाली नाही, 1 2 3 4 आणि ह्याच्यानंतर अजून 6 थाली बनायचे आहेत है ना. तर आम्ही हे पटापट आता गरम गरम वरती नेते. इथे बघा आमची जेवणाची गडबड कशी चालू आहे. 4 आपल्या व्हेज थाली गेल्या, आता पाठी 2 व्हेज थाली जायचे आहेत आपले. तर इकडे बघा आपली व्हेज थाली पण आता पाठच्या 2 साठी रेडी होते आहे. आणि इकडे काजल काय भरते, काजूची भाजी. काजूची भाजी. वा वा वा, छान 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 मस्त. चला तर इकडे बघा गडबडीत, इथे बघा काय चालू आहे इथं. इथे बघा आपल्या गडबडीत चिकन थाली पण आपली रेडी झालेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला चिकन फ्रायचे पीस बघा किती आहेत, एकदम भरून. चिकन ग्रेव्हीमध्ये पण आपले पीसेस आहेत, कढी, भात, सोलकढी, पापड, आपलं हे काय चपाती, सॅलेड आणि चटणी चिकनाची. चला चला चला. तर इथे बघा आपल्या एक्स्ट्रा मध्ये बघा काय चाललंय. एक्स्ट्रा मध्ये चिकन पण चाललंय, ग्रेव्ही चिकन पण, फ्राय चिकन पण आणि 2 चपात्या हे आपल्या एक्स्ट्रा मध्ये चाललंय. असं वरचं आरामात बघा. अरे एक्सपर्ट आहे आमच्या आता. आणि खाली बघा इकडे काय चालू आहे, बटाटा भाजी. बटाटा भाजी एक्स्ट्रा मध्ये एवढा असेल पण आमच्यासाठी. पीठ उरल्यावर बटाटे कापले लगेच. ती बघ आली बघ, तिची आयडिया होती. हा काय बघायला आहे बघ. टोटल 6 व्हेज थाली, 2 चिकन थाली आपण सर्व केली आहे. आमचं सुद्धा सर्वांचं 1 2 3 4 5 जण आम्ही सर्वांचं जेवण झालेलं आहे. आता गाडीची चावी आपण घेऊया आणि आपल्या दोन्ही ताईला आम्ही सोडून येतो. मम्मी आणि काजल पण येते ना माझ्यासोबत. होय. आणि बाहेर तुम्ही आता बघू शकता आमच्या बुबूला पण 1 चपाती दिली होती. आता थोड्या वेळाने मग दुसरी चपाती खाणार ना बुबू. बुबू नमस्ते सर्वांना आणि गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग तर आमची कधीच झाली आहे. इकडे बघा काजल आहे आणि इकडे मम्मी आहे. मम्मी नमस्ते बोल. नमस्ते. काजल हॅलो. हां हॅलो बोलते. सकाळपासून आमचे पोहे किती वरती गेले काजल? 11 प्लेट्स गेले ना. 11 प्लेट्स पोहे आणि 15 कप चहा हे सर्व गेले. हे सर्व खाऊन आपले काल गाड्या किती लागले ते तुम्हाला दाखवले होते ना. आता फक्त बघा माझी गाडी लागलेली आहे, बाकी सर्व गाड्या फिरायला गेल्या. त्यामधले 2 जण पाठचं चेकआउट झालेलं आहे आणि वरती सिल्वर चेकआउट झालं आहे. परत सिल्वरमध्ये चेक इन पण झालेलं आहे
आणि गोल्डनवाले 2 दिवस आहे. तर वरच्या रूमचे सिच्युएशन नंतर दाखवू. आजचे फूडची रिक्वायरमेंट आहे 3 फिश थाली, 1 चिकन थाली आणि व्हेज थाली आहेत काहीतरी. तर ते तुम्हाला वाढताना दाखवत. पण आता आपण फिश मार्केटला चाललो आहे फ्रेश फिश आणायला. आता कोणती फिश तिकडे अवेलेबल होते ते आपण बघूया. त्यासोबतच काजलला आज काय काय खायचं, फिश खायचं का चिकन? चिकन है ना. हां. आणि आपण अजून एक रूल अपडेट केला आहे की कोणतीही एक फिश एक थाली आम्ही सर्व नाही करणार. आता ते आहे सॉरी 1 चिकन बोललो, 2 चिकन आणि 2 फिश आहेत त्या. तर 2-2 मिनिमम तरी काहीतरी कॉमन असले पाहिजे. कारण एक फिश बनवायला कठीण होणार. बरोबर ना मम्मी? बघा तुम्हाला पण समजत असेल, एक फिश थाली बनवायला कठीण होणार कारण सार बनवायला लागतो. मग मच्छी फ्राय तसं होऊ शकते पण सार बनवायला लागतो, मग बाकी वेगवेगळं बनवायला लागतो. तसंच एक चिकन थाली बनवायला पण कठीण जातो. पूर्ण फ्राय वेगळा करायला लागतो, परत ते चिकनची ग्रेव्ही बनवायला लागते. तर मिनिमम 2 थाली रिक्वायरमेंट आम्ही या चालू केलं आहे की व्हेज असो, चिकन असो किंवा फिश असो किंवा मटन असो, 2 थाली तरी तुम्ही ऑर्डर प्लेस केली पाहिजे. आणि व्हेजचं कसं ते पण तसंच रूल आहे. रूल बरोबर आहे ना हा? हां. चला आता आपण फिश मार्केटला जाऊया. आणि मी आता बुबू येतेस तू माझ्याबरोबर? येते तू? चला जाऊया. बाय बाय. गेट बीट उघडून रेडी. आपण फिश मार्केटमधून कोणकोणती फिश आणली आहे तर तुम्हाला दाखवूया. पहिले हे बघा, पिशवी नंबर 1 हे खाली पिशवी, पिशवी नंबर 2, पिशवी नंबर 3, पिशवी नंबर 4 आणि पिशवी नंबर 5. तर हे जे थाली बनणार आहे टोटल आज 4 थाली बनणार आहे आपले नॉनव्हेजच्या. आणि त्यासोबतच बघा इथे ही पिशवी दाखव. ही पिशवी पूर्ण, ह्या पिशवीमध्ये काय काय दाखव. एक ताट दे, एक ताट दे. ह्याच्यात ना एक ठेव. 1 2 3 4 आणि त्याच्यात काय दूध आहे. दूध 1 लिटर. ते फ्रीजमध्ये ठेव. आणि मला सांगा या दोघांना तर माहितीच आहे पण हे 4 बघून तुम्हाला काय आठवते, कशासाठी 4 असतील सांगा. आपल्या घरी 4 काय आहेत? हेल्पर्स आहेत. हां. आपले जे आहेत ना मदतीला येतात त्यांना ह्याच्यात आम्ही काहीतरी गिफ्ट देणार आहे. ह्याच्यात डब्बे पण देणार आहे, डब्यामध्ये गिफ्ट सुद्धा देणार आहे. काय तुला दुसरे डब्बे देतो. हे पण मी माझ्या ज्यांनी ताई सर्व 4 ताई, 2 आई आणि 2 ताई हे आहेत त्यांना मी आणलेल्या ह्याच्यात मी गिफ्ट देणार आहे. आणि का तर आज त्यांचा पगाराचा दिवस आहे. त्यांना 10 दिवस किंवा 15 दिवस पण महिनाभर नाही पण 10 दिवसात तर त्यांना त्यांचा पेमेंट क्लिअर करतो. 10 दिवसात जेवढे पण त्यांचे दिवस भरलेले आहेत तर त्यांचे पैसे सुद्धा देऊया आज आणि थोडंसं असं गिफ्ट देऊया. तर आता बघा मी फिश शॉपिंग केली आहे. आता मम्मीला तर सर्व माहिती आहे. आपण काजलला विचारूया सर्व फिश कोणकोणते आहेत. काजल सर्वात आधी सांग ही फिश कोणती आहे? हां चिकन. हां. आणि हा फेवरेट. मग हे कोणती फिश आहे? सुरमई. सुरमईचे पीस बघा कसे आलेत. व्यवस्थित 3 थाली होणार आहे. 2-2 आपण पीस देणार आहे. ह्याचा कालवण होईल वेगळा. हे आपल्या चिकनची एक थाली आहे ना. हा. तर त्यासाठी. आणि मग हे काय आणलंय आपण? चिकन आहे. ते पण ते कोणासाठी? आपल्यासाठी ना. हा. एक आता बघा तुम्हाला सांगायचं आहे की मम्मी आता लंच मध्ये कोणच नाही. गोल्ड सिल्वर दोन्ही बुकड आहेत पण दोन्ही फिरायला गेलेत. तर फक्त आज डिनर आहे असं मी तुम्हाला लास्ट वेळा सांगितलं ना. फक्त डिनर असेल तर डिनर सांगा है ना. बाहेर जेवणार असेल तर बाहेर सांगा. तर आज डिनर असल्यामुळे चिकन आम्ही आता खाणार आहे. रात्रीसाठी बघा फ्रेश बनवणार आहे ना. म्हणजे आमचा वेगळा होणार आणि पाहुण्यांचा वेगळा होणार. असं नाही की आणि असं नाही करत आहे आम्ही की एकदाच आत्ताच बनवून ठेवतोय. त्याचं रिझन काय मम्मी? म्हणजे ताजं बनवलेलं चांगलं असतं. आपण अर्ध खाणार अर्ध म्हणजे ते ग्रेव्ही टाईप राहत नाही. मग बरोबर चांगलं राहत नाही. आणि त्यासोबतच इकडे हे काय बांगडे थोडेसे. आता त्यांना पण 2-2 बांगडे देता येतील. किती बांगडे आलेत बघा. आणि आज कोळंबीच्या ऐवजी आपण तसरे मुळ्याचा कालवण देणार आहे. बरोबर. म्हणजे 3 डिश तर झाली आपल्या थालीमध्ये. व्हेज थालीमध्ये हो व्हेज थाली म्हणजे चिकन फिश थालीमध्ये 3 प्रकार झाले बघा. सुरमई, बांगडा आणि तसरे मुले. बघा असा व्हरायटी पाहिजे असेल तर या आमच्याकडे खायला.
पटापट या. लवकरात लवकर बुकिंग करा, सगळे बुकिंग फुल होत आहेत सारखे आता. गोल्डन नाही मिळणार तुम्हाला नाही लगेच. मिळणार हा. आणि हवा असेल तर प्री बुक करा, 1-2 महिन्या आधीच करा, पण प्री बुक करा. हा कसली तरी तिकीट बुक करतात ना आधीच 2-3 महिने. हो आमचं बालू दिसत नाही, काळू आणि वाळू आमच्या इकडेच बसलेले आहेत बघा. रेडी आहे बिस्किट आणि हा आमचा रत्नागिरीचा वाळू. हो बुबू पडशील, पुढे नको जाऊ. आमचा बालू कुठे हरवला काय माहिती. असेल इकडे तिकडे झोपला तर असेल. पहिले 5 बिस्किट तेरे नाम पे. हे घे, इकडे घे. आणि हे 5 बिस्किट बाई हे बघ काय. आमचे बालूचे जरा काढून ठेवूया. हा त्यांना अजून 3-3 देऊन टाकतो, 8-8 देतो, मग 8 त्याला आहे ना, सेम द्यायचे. बाकीचे बालू आल्यावर मग देऊया ना, नाही तर परत भांडणं करतील. ठीक आहे. बघा आता सिल्वरचं चेकआउट झालं म्हणून आम्ही सिल्वरून सर्व क्लीन केलं आणि परत आता इकडे नवीन बेडशीट्स नवीन सर्व लावून दिलेलं आहे बघा. 3 माणसं आहेत आपली, तर 3 बेड आपण लावून दिलेलं. बाकी सर्व आता आपण खाली धुवायला नेणार आहे. इथं बघा मम्मी तू काय करते? हे बटाटे सोडते. कशासाठी? साबुदाण्याचे वडे करायचे. हां आज आपल्या इव्हनिंगचा नाश्ता साबुदाणे वडे. आणि काकी इकडे काय वाटणचे रेडी? वाटण नाही, साबुदाणा घालायला मिरची कोथिंबीर तेच ते सगळं. आणि तिकडे विदत आहे का आंबा शोधते? अरे तुम्ही कांदा भाजते वाटपासाठी. वाटप ना, सर्वांचं काय ना काय काम चालू आहे. आणि मी आता बघा परत आपल्याला 2-3 वस्तू कमी पडलेल्या आहेत, तर ते मी आणायला चाललो. जसं काय दही आणि नारळ संपले. आपल्या सर्वात जास्त रनिंगमध्ये काजल काय असतं? नारळ ना. नारळ एवढे संपतात आहेत ना की बाप रे बाप. आता जसं कांदा, लसूण, बटाटी आणि नारळ हे सर्व घोणी घ्यायला लागतील आपल्याला. तर मी आता आपल्याला जवळ 1-1.5 किलोमीटरमध्ये डीमार्ट आहे, तर नारळ आणि दही पण आपल्याला तिकडे स्वस्तात मिळतं म्हणून मी पटकन तिकडून आणतोय ना. चला आता बाकी सर्व आता काजल हँडल करेल. आता किती वाजले तुम्हाला सांगतो, 6:15 झालेत. 6:45ला वरती जाऊन लाईट्स लागले पाहिजे सर्व. गोल्डवाल्याने चेक इन केलं, त्यांची गाडी समोर आहे. आणि सिल्वरवाले आता परत येतील. बाय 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 बाय. सावकाचा आमच्या बुब्बू काय करतोय? बुब्बू काय करतो? झोपी करतो. झोप. इथे बघा आता मी खालच्या रूममध्ये आली आहे आणि इकडचं चेकआउट झालेलं आहे या रूमचं. तर विद्याताईंनी आणि म्हणजे जेवढे पण आपल्याला हेल्प करतात त्यांनी सगळं हे बघा फ्लोरिंग वगैरे सगळं एकदम क्लीन केलं आहे. म्हणजे काय ना, जेव्हा पण चेकआउट होतं किंवा चेक इन होतं ना, आम्ही कंपल्सरी सगळं क्लीन करून घेतो रूम. म्हणजे फ्लोअरपासून ते सगळं काही, म्हणजे विंडोजच्या इथे डस्ट वगैरे बसलेली असते ते सगळं आम्ही क्लीन करून टाकतो. म्हणजे कसं ते ना क्लीन नाही केलं ना तेव्हाच्या तेव्हा तर असं म्हणजे जास्तच घाण होत राहतं. नंतर जेव्हा आपल्याला अर्जंटमध्ये कधी रूम हवा असेल, म्हणजे आपले येतात कस्टमर्स राहायला, गेस्ट राहायला, त्यांना अर्जंटमध्ये रूम हवा असेल तर तेव्हा प्रॉब्लेम होतो. मग जास्तच एकदम डस्टी होतं रूम, म्हणून तेव्हाच्या तेव्हा आम्ही क्लीन करून टाकतो. ते सगळं एकदम हिरवं, म्हणजे सगळीकडे ग्रास होतं. मला तर खूप आवडतं. आवाज ऐकला? मस्त आवाज आहे ना पक्ष्यांचा. तर कशी चालली प्रिपरेशन वड्यांची? मस्त बनतात आहे वडे. असं ना, फक्त बनवणार आहेत की स्वतः खाणार पण आहे? स्वतः पण खाणार. साबुदाण्याचे वडे. ह्यात काय काय टाकलं आपण? शेंगदाण्याचा कूट, मिरची, कोथिंबीर, बटाटा, मीठ. इथे काय चालू आहे? हे काय काढलंय फ्रीज मधनं? बघा मच्छी. सर्वात क्विक डीमार्ट शॉपिंग. कितीला गेलो होतो माहिती? मी 6:15 गेलो होतो, 6:30 आलो. 15 मिनिटात मी
शॉपिंग करून पण आलो बघा, है ना? फास्ट अँड फ्युरियस. एकदम फटाफट काय काय आणलं ते दाखवतो बघा मी तुम्हाला. मी आलो पण. वडे पण तयार होतात आहेत, पटकन आला ना. डीमार्ट वरून काय आणलं? ह्याच्यातली एक वस्तू का कोणाला तरी आवडणार आहे बघ. काय तरी एक वस्तू बघ, काजलचा पुढे बघ काय आहे ते. एक एक काढा ते सर्व. आणि त्यात एक बॉक्स असेल बघ कसलं तरी. ते कोणाला हवं तो बॉक्स? हिला हात ना. चला आणि इकडे बघा 10 नारळ आणले, 10 नारळ आणले. 23.5 ला एक पडले. होय, आज परत 8 वाढवले. हा 2.5 रुपये 1.5 रुपये असे वाढवतात काहीतरी. आणि वाढवतात. दहीचे असे पॅकेट्स आणले बघ. सर्व नारळ बघ जरा. बरोबर आहे, बरोबर आहे, मोठे मोठे. डीमार्ट जवळ असलं तर हा फायदा आहे. होय. आणि 15 मिनिटात आलो बघ लगेच. 5 मिनिटं जायला, 5 मिनिटं यायला, 5 मिनिटं शॉपिंग करायला. इथे बघा आपल्या दही वडा बनतोय, साबुदाणा वडा आणि दही. तर इकडे दही काढलाय आणि इकडे वडे, गरमागरम साबुदाणे वडे वडे वडे. अरे वा. आणि आता तरी हे अंदाजे किती असतील सर्व? आणि एका प्लेट मध्ये किती असतात काजल आपले? 4 वडे आणि दही ना. आणि इकडे सोलकढीसाठी नारळ फोडायचे. ओके. आणि तुम्ही काय करता इकडे? मिक्सरला पकडून करा. तर इकडे बघा आपले 2 प्लेट्स रेडी आहेत. एक आपले वडे तळतात आहेत. तर 2 पहिले वरती जाऊ दे आणि एक काढ द्या तिथे. आधी तळू नको, मग आधी 3 प्लेट जाऊ दे आधी वर. हे ग्लास किती आहे? 2. हां 2 ग्लास न्या. ते आता सिल्वर रूममध्ये पण आलेत फिरून मम्मी गेस्ट. तर तिकडे ग्लास आणि पाणी जात आहे. त्यासोबतच इकडे आता आपले हां हे कालवणासाठी ना. आणि इकडे फ्राय होणार आहे आणि इथे हे पण फ्राय होणार आहे. बरोबर. बाकी काय इकडे प्रोसेस चालू आहे अजून? कसली प्रोसेस आहे अजून इकडे? आता फ्राय करायचं, चिकन बनवायचं. आणि काय रेडी काय झालं इकडे? हे कढी झाली आहे. कढी रेडी झाली आहे बघा आपली. कोकमाची कढी. वा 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 एकदम गरम गरम. कोकमाची कढी झाली, सोलकढी झाली. सोलकढी कुठे आहे? आधी आम्ही व्हेज बनवून घेणार, नंतर शेवटला नॉनव्हेज. सोलकढी कुठे आहे? सोलकढी ती पण तिकडे. इथे हा सिलेंडरच्या बाजूला बघ. हे काय दूध? सोलकढी. वा वा वा. आणि इकडे पाण्याच्या बॉटल्स बघा किती ऍड झाले आता. तिथे बघा आपलं कालवण बनतं आणि ह्याची कन्सिस्टन्सी बघा तुम्ही, एकदम छान आहे बघा, एकदम घट. आणि आपण चांगल्या प्रकारच्या आणि चांगल्या क्वालिटीचे आपण नारळ वापरतो. आणि इथे बघा जे आपली ही घरगुती आहे ना, आलं लसणाची पेस्ट पण आपली घरगुती असते. आणि मॅरिनेट पण एकदम प्रॉपरली होते आणि ताजे ताजे आपले फिशेस असतात बघा. आणि इकडे बघा गडबड चालू आहे यांची. काय रे? ती ना आज आता माझ्या गालाला पुसून घेते. चांगली गोष्ट आहे, म्हणजे जेवण चांगलं होईल. कारण हसून खेळून का या फ्रेंड्स नाव मी येते जरा डीमार्टला जाऊन. हिवा आली. डीमार्टला जाऊन येते. अरे मस्त रे, तुला काहीतरी वेगळ्या अवतारात बघितलं. जाते हेल्मेट. गाडी नाही नाही. अरे तुला माहितीये का, तू नाही का एकदा शूट केलेलं, मम्मी गाडीमध्ये बसलेली. तर मला ते खरं वाटलेलं. मला वाटलं गाडी आणण्यास आल्या, माझं लग्न नव्हतं झालेलं ना, तर मला वाटलेलं येते की काय करूच गाडी. आता आपली ताई शिकते. आज दुसरीकडे पार्क पण केली आपली ऍक्टिव्हा तिने. बघा घरी वगैरे. तर इकडे बघा आपलं चिकन फ्राय होतोय. वा वा छान छान. चिकन फ्राय आणि इकडे बांगडा फ्राय होणार आहे ना. आणि सुरमई पण त्याच्यातच आहे का? हो आहे. ओके. इथे खाली भाकरी रेडी होते, तांदळाची भाकरी आज. आणि इकडे आज तू आता फिश थाली पण दिसणार आहे तुम्हाला, चिकन थाली पण इकडे दिसणार आहे. तर इकडे आता फिश आपले तळले जातात आहे, बांगडे आणि सुरमई. अरे बाबा छान. बाकी काय ठेवलं ह्याच्यात? सॅलड आणि सोलकढी ना. सर्वात आधी इकडे पहिली आपली चिकन थाली रेडी झाली आहे. तर काय लपवते का थाली बाजूला? इकडे बघा आपली चिकन थाली रेडी आहे आणि गरम गरम ऑमलेट. आता इकडे फक्त भात प्लेस व्हायचा, भात पण बघा गरम गरम आहे. ओके. तर इकडे बघा आपली चिकन थाली रेडी आहे. मला मम्मीला आणि खाली ताईला विचारूया की मम्मी ह्याच्यात चिकनचं प्रमाण बघा कसं आहे फ्रायमध्ये आणि ग्रेव्हीमध्ये.
म्हणजे माणूस चिकन थाली खातो म्हणजे चिकन खायला ना. आणि हॉटेलमध्ये काय करतात, रेस्टॉरंटमध्ये 1-2 पीस देतात. पण आपले फ्राय बघा केवढे आहेत आणि ग्रेव्हीमध्ये पण बघा केवढे आहेत. म्हणजे मन भरून चिकन खाऊ शकतात है ना. एकदम छान होते. हां, तर ही थाली आपली चालली वरती. ओके. आणि इकडे आपलं मच्छी फ्राय पण होते. तर इकडे बघा आपली फिश थाली पण रेडी आहे, ज्याच्यामध्ये आपण 2 सुरमई, 2 बांगडा, आपली सोलकढी, आपला सुरमईचा कालवण, भाकरी, भात आणि इकडे पण तशीच. आणि इकडे अजून एक्स्ट्रासाठी इकडे बनते बघा. ठीक आहे, आता हे सर्व रेडी झालं, ते वरती जाऊ दे. ओके. तर इकडे बघा आता मच्छीवाले आहेत ना, आज आमच्या तिकडे चिकन पण बनलं आहे. तर त्यांना विचारलं असं चिकन पण एक्स्ट्रामध्ये बनलं आहे, तुम्हाला एक्स्ट्रामध्ये हवं का. तर ते बोलले चिकन फ्राय असेल ना तर ते घेऊन ये, कारण काल त्यांनी चिकन फ्राय खाल्ला होता, त्यांना आवडलं होतं ते. आता आपण प्लेस करूया. एकदम बघा, एकदम मस्त ज्युसी चिकन सारखं वाटतं एकदम. इकडे बघा 2 एक्स्ट्रा भाकरीची ऑर्डर आली आहे आणि दोन्ही चिकन, म्हणजे चिकन फ्राय बघा आपलं ऑलमोस्ट पूर्ण संपलेलं आहे. चिकन फ्राय पण आपला वरती गेला पूर्ण आणि आता फक्त चिकन ग्रेव्ही राहिली आहे. मच्छी पण ऑलमोस्ट संपणार आहे आपली. आपलं बघा चिकन फ्राय देऊन आलो आणि 3 भाकऱ्या अजून एक्स्ट्रा पाहिजेत. इकडे भाकऱ्या बघा गरम गरम. नाही, अजून 1 गेली ना, आता 3 गेले, मग 4 गेले ना एक्स्ट्रामध्ये. अजून 3 पाहिजे ना. हो, अजून 3. आणि त्यामध्ये इकडे बघा सर्व मच्छी पण फ्राय होते, मच्छी पण एक्स्ट्रा लागलीच आपल्याकडे आहे. आणि हे पण चिकन फ्राय एक्स्ट्रा मागवलं, पण नंतर मागवलं. बाकी इकडे काय करता तुम्ही आता. हे फिश फ्राय. फिश फ्राय. ओके. मासे फ्राय. तर वरती सर्व करून आलो. 1 सोलकढी अजून 1 पाहिजे आणि फिशची ग्रेव्ही आणि अजून 1 भाकरी पाहिजे. ठीक आहे. 1 भाकरी, 1 भाकरी, 1 सोलकढी, 1 फिशची ग्रेव्ही. चला. पहिल्याची 1 भाकरी न्यायची आहे ना तुला. हो, ती न्यायची, ती ह्याच्यात दे मला. ठीक आहे. टोटल 5 भाकरी गेली ना. एक राईस अजून पाहिजे. राईस पाहिजे, राईस. हां, ते वरण भात लहान मुलाला असंच पाहिजे. आणि 1 राईस अजून 1 पाहिजे, 1 प्लेट राईस. मॅक्सला बघितलं काय काय गेलं मम्मी. आणि आमच्या सर्व लक्षात कसं राहतं माहिती आहे का, सर्व व्हिडिओमध्ये रेकॉर्ड होतं ना काय काय एक्स्ट्रा लागलंय ते. आता वर भाकरी लागते. हां, वर भाकरी लागते. नाही भाकरी नाही लागणार. तर परत एक्स्ट्रामध्ये आपल्याला 1 राईस अजून 1 लागणार आहे आणि फिश करी एक्स्ट्रा लागणार आहे. ठीक आहे. आणि इकडे आता हे आमच्यासाठी भाकऱ्या बनतात ते बघा. ओके. आणि इकडे आम्हाला फिश बघा एवढं आहेत अजून, ते आम्ही सर्व शेअरिंग करून खाणार. आता काजल फिश नाही खात ना. फिशची चिकन, नाही, फिश चिकन करी पण आणि भात. भात 1 राईस. हे फिश करीन एकदम जी मम्मी थिकनेस झाली ना त्यामुळे खातात येते. तर इथे बघा अशा प्रकारे आजचाही ब्लॉग आपण इकडे एंड करूया. आमचं सर्वांचं जेवण झालेलं आहे. बांगडा, सुरमई आणि काय होतं चिकन फ्राय, चिकन ग्रेव्ही सर्व खाऊन झालेलं आहे. जेवलीस तू. जेवली, राऊंड मारते आता जरा. आणि तुम्ही पण थोडीशी एक्सरसाइज करत जा. जेवल्यावरती जास्त नाही, पण मध्ये दिवसभरात कधी पण एक्सरसाइज करत राहा. ब्रीथिंग एक्सरसाइज करत राहा आणि स्माईल करत राहा. आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. बाय बाय.